जा आणखी काय बोलायचं असेल महाराजांचा जय जयकार असो. आशीर्वाद आहे महाराज, माझं आगमन विदर्भ देशातील कौंडिण्यपुरातून झाले. अरे वा. हा, राजा देश? भीमक यांनी मला आपल्यापर्यंत पाठविले. अरे ते तर माझे स्नेही आहेत. आमच्याकडे काही संदेश आहे का? हा त्यांचा संदेश. बोल बोल. त्यांच्या कन्येचा म्हणजे दमयंतीचा उदय सरोवर आहे काय? आणि त्या सरोवराची पत्रिका घेऊन घे, आम्ही घे. आपल्यापर्यंत आलो आहोत. तेव्हा म्हणजे त्यांच्या कन्येचं सैवर आहे उदय. हा. ठीक आहे, पण एक लक्षात ठेव, आमच्या स्वागताचा स्वीकार कर, भोजन वगैरे कर. ठीक आहे, आपल्या आज्ञेसाठी निघालो तुला. आमचे स्नेही राजे भीमक यांच्या कन्येचं सैवर जाऊया तरी. काय म्हणतायत ते? गजानन अर्पण वस्तू. आमच्या इथे श्री कृपे करून आमची सुकन्या दमयंती हिचं उदयिक स्वयंवर असल्या कारणाने आपण सहकुटुंब सहपरिवार वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहावं अशी नम्र विनंती. राजे भीमक ठीक आहे. अच्छा, पण सरोवर जर उदयिक आहे आणि एवढ्या दूरचा प्रवास. अरे हे बाहू बाहू आता असं इकडे नाही महाराज. अरे इकडे इकडे ये. मी काय तुला विचारतोय, मला सांग, विदर्भ देशाचं नाव तू कधी ऐकलं नाही ना? त्या विदर्भ देशात कौंडिण्यपूर नावाचं एक नगर आहे आणि त्या कौंडिण्यपुरात माझे स्नेही राजकर्ते भीमक राज्य करतात. कधी नाव ऐकलं होतं नाही ना? अरे त्यांच्या मुलीचं सवर आहे उदय. अरे असा दचकलास का? नाही, पण त्याच्यासाठी मी काय करू? अरे उदय तिथे आपणाला पोचायला हवंय, पण अशा हजारो योजने दूरचा प्रवास करणारा एखादा अश्व आपल्या अश्वशाळेत उपलब्ध आहे का? आहे महाराज. आहे. मग आता तू वर्तमान आहे. जाईल तयारीनं या. पण तू मात्र आलं पाहिजे तर माझ्यासोबत. मला न्यावं लागेल. होय ना? मग तर अश्वाचा प्रवास करून जाण्याची तयारी कर. ठीक आहे? आता तू सुरू केलं रे. एक कृष्य झालेला अश्व मी तुमच्या समोर उभा केला. तुम्ही कुतूहलानं माझ्याकडे पाहिला, पण तो अश्व किती चपळाईने मी पळवत आणला याची कल्पना आता झाली तुम्हाला. या विदर्भाच्या सीमारेषेवर आपलं आगमन झालं. तुम्हीच मला म्हणाला स्वयंवराला अजून पुष्कळ वेळ शिल्लक आहे, तेव्हा हे भाऊ का काही क्षण तू विश्रांती घे. हा भेंडा वृक्ष आहे, या बिंबा वृक्षाच्या खाली काही क्षण तू विश्रांती घ्यावी. हीच मुळी. धन्य राजा न धन्य राणी दमयंती. धन्य राजा न तू धन्य धन्य आहे. हे कल्प विकल्पाच्या दात्या, मला धन्यता देण्यासाठी आपण सिद्ध होतात. आणि एवढंच नव्हे तर आपल्या मुखातून शब्द बाहेर पडलाय, हे नळराज, आज खऱ्या अर्थानं तू धन्य झालाय. या बोलण्याचा अर्थ समजू शकलो नाही, कारण तू माझ्या पूर्ण कसोटीला उतरला आहे. तू माझ्या पूर्ण कसोटीला उतरला आहेस. माझा शुभ आणि मंगल शास्त्रेचं आशीर्वचन तुला आहे. मी आपल्या कसोटीला उतरलोय, हो, पण आपण माझी कसोटी केव्हा घेतली नाही समजलो मी. राजा नळ, तू विसरलास. स्वयंवरात माझा झालेला झडझडीत अपमान आणि त्या अपमानाचा सूड घेण्यासाठी मी एक सारखा तुझ्या राज्याच्या अवतीभोवती फेरफटका घालत होतो, पण मला संधी मिळाली नाही. पण तो तुझा बंधू पुष्कर, याला मी सहकार्य केलं आणि त्याला मी माझ्या कटकात विलीन करून घेतला. आणि त्याच्या योगे करून राजा नळ तुझी सत्व परीक्षा पाहण्याकरिता मी सिद्ध
म्हणते माझ्या देहात आपण प्रवेश केला, पण तो केव्हा? मी तर एक सत्ववीर पुण्यवंत होतो, मग जिथं पुण्य संचय तिथं कलीचा प्रवेश नाही. तुम्ही माझ्या देहात कसा प्रवेश केला? होय राजा, तू पुण्यवंत होतास आणि याच्याही पुढे तू पुण्यवंत आहेस. पण एक दिवस या कलीला अशी संधी मिळाली. मी तुझ्या देहात प्रवेश करण्याची संधी पाहण्यासाठी आटोकाट दीर्घ साधण्याचा प्रयत्न करत होतो, पण मला कधी संधी मिळाली नाही. पण एक दिवस तुझ्या जीवनात असा उदयांचली आला की तू शौचास गेला होतास. मलमूत्रादी कार्य संपविलीस आणि पुनश्च तुझ्या ग्रही आलास. त्यावेळी हात वा पाय न धुता, मुखमार्जन न करता तू घाई गडबडीत तुझ्या ग्रहात प्रवेश केलास. होय राजा, तीच संधी साधून मी तुझ्या देहात प्रवेश केला आणि त्या दिवसापासून तुझ्या साडेसातीला प्रारंभ झाला. माझं हे कलिदेवा, हे जे सगळं माझ्या जीवनात नाट्य घडलं, हे केवळ आपल्या माझ्यात झालेल्या प्रवेशामुळं. होय, माझ्या जीवनाची दुःखदैन्य अवस्था झाली, ही केवळ आपल्यामुळं झाली. होय, हा कलीचा प्रताप आहे. आज या बेहद्दा वृक्षाला मी चिकटून बसलो असता, या बिपा वृक्षाला चिकटून बसलो असता, माझ्या देहातून आपण बाहेर आला. होय राजा, आणि मला म्हणाला की तुझं सुख सौख्य तुला पुन्हा मिळला जाणार आहे. होय, तुझी गेलेली संपत्ती संतती तुला पुन्हा प्राप्त होईल असा या कलिदेवाचा आशीर्वाद आहे. शिवाय ज्या बेहद्द वृक्षाला तू चिकटला होतास आणि या कलिदेव त्यातून बाहेर पडला, मी त्या वृक्षाला शापही देतो आहे. याच्या पुढं तिन्ही सांगाच्या वेळी म्हणजे कातर वेळी या विभा वृक्षाचं फळ जो कुणी आपल्या घरात त्याचं नाव घेईल अथवा ते उघडण्याचा प्रयत्न करील, त्याच्या जीवनात हा कली प्रवेश करून त्याच्या जीवनात साडेसाती निर्माण केल्याशिवाय राहणार नाही असा या वृक्षाला माझा. देवाच्या मुखातून शब्द निघाले, नाराज तुझा हरवलेला सार सुख पुन्हा तुला प्राप्त होणार. पण दमयंतीच्या इच्छेनुसार तिचा संशय दूर करण्यासाठी आज मी स्वयंवर मांडलं. राजे ऋतुपर्ण यांना मी स्वयंवराची निमंत्रण पत्रिका पाठवली आणि त्यांच्याच येण्याकडे आमचे मार्ग लागले, नेत्र लागले. स्वागतम. तुमचं स्वागत करण्यासाठी राजा भीमक तत्पर आहे. बसावं म्हटलं. आपणही बसावं. तुमच्या येण्यानं आम्हाला समाधान वाटलं, पण तुमच्या बाबतीत आम्हाला एक संशय येतोय. संशय? कारण स्वयंवराची स्वयंवर पत्रिका जी पाठवली ती तुम्हाला मिळाली कधी? कालच मिळाली होती. मग काल तुम्हाला निमंत्रण पत्रिका मिळाली आणि एवढ्या दूरवर तुम्ही आज पोचलात म्हणून तुमच्या. पण राजे, काय झालं ठाऊक आहे का, माझ्याजवळ एक अगदी नवीन नोकर आहे, बाहुक नावाचा. तो अश्वविधीत तेवढा प्रवीण आहे की त्यानं असा अश्व निवडला की तो हजारो योजने दूरचा प्रवास करणारा असा कुशल अश्व निघाला आणि त्याच्यामुळं मी इथं लवकरात लवकर पोहोचू शकलोय. म्हणजे तुमच्या समवेत अन्य हो, बाहुक नावाची व्यक्ती हो हो तुमच्या समवेत आली आपण पाहायचं. आहे कुठं? पाहणार? अरे हे भाऊ, राजे भीमक म्हटलं नव्हतं का? हीच व्यक्ती आहे. त्यांना नमस्कार कर. हा पहिला आहे. बिचारा साधा भोळा दिसतोय, तो परमेश्वर आपल्याला सुखी ठेवील. पण फक्त त्याची एक अट आहे. याची अट? अशी कोणती अट? दुसऱ्यानं बनविलेलं भोजन तर स्वतः कधीच करीत नाही. काय? स्वतःच्या हातानं तो भोजन बनवितो, कारण त्याला आपण कोरडा शिरा द्यावा लागतो. मग तशी जर तुमची इच्छा असेल
तर त्याची व्यवस्था आम्ही करू. होय ना पाहू चला या. कोण रे नोकरजण हो, कोरडा शिदा देण्याची व्यवस्था करा. चला आपण. आपली शंका पण दूर केला, पण माझी शंका कशी दूर होणार? तुमची शंका हो. ऐकूया. आपण मला आपल्या सुकन्याच्या स्वयंवराची पत्रिका पाठवली. बरोबर आहे. मी देखील इथं आलोय, पण या ठिकाणी तशी काहीच पूर्वतयारी दिसत नाही. स्वयंवराची कुठलीच जय्यत तयारी नाही म्हणून तुम्हाला संशय. मग तुमचा संशय मी त्वरित दूर करतो. या माझ्या सामाजिक स्वयंवराच्या देव मला प्रसन्न झाले, त्यावेळी सारा देव देवतांना मला भरवशाचं अभिवचन दिलंय की हे नळराज, ज्या वेळी तुझ्यावर प्रसंग उद्भवेल त्यावेळी ज्या देवतेचं स्मरण तुझ्याकडे घडेल, ज्या देवतेला तू आवाहन करशील ती देवता तुला प्रसन्न होईल. मग हे अन्न शिजवण्यासाठी मला पाण्याची नितांत गरज आहे. ओम गुरुदेवाय नमः. ओम गुरुदेवाय नमः. ओम गुरुदेवाय नमः. ओम गुरुदेवाय नमः. हेच माझ्या सहभागाने असायला हवे. पाहूया प्रयत्न. पण शिजवण्यासाठी अग्निदेवाची कृपा व्हायला हवे. देवाय नमः. ओम देवाय नमः. ओम देवाय नमः. ओम देवाय नमः. अग्निदेवाय नमः. अग्निदेवाय एकही शब्द बोलायचा नाही. काय केलं म्हणून विचारतोय? काय कोणता अपराध आम्ही केलाय? अरे तू अपराध केला आणि अपराध केला नाही असं म्हणतोय? अरे मला सांग, अरे तू जन्माला आलास त्या दिवसापासून सगळं मला दुःख भोगावं लागलं आणि म्हणून अशी पोरं नाही जन्माला आली तर फार चांगलं. ही औदसा जन्माला आली, ही काळजी जन्माला आली आणि हिचा बाप कुठं गेला? औदसे का जन्माला आली? कशाला जन्माला आली? थांबा बाई, काय झालं? का त्या निष्पाप जीवाना मारतात? तू माझ्या पोराला मारते, तुम्हाला का वाईट वाटतं? माणूस म्हणून, माणूस म्हणून ना. माणसाचं काळीच परमेश्वरानं दिलंय मला. हा, काय अपराध आहे त्या निरागस पाडसांचा? अपराध? नकामा ही काळची जन्माला आली आणि हिचा बाप गेला. हा जन्माला आला, सगळं दुःख भोगावं लागलं. खरंय, खरंय तुमचं. पण तुम्हाला जर मारायचंच असेल ना
तर ही जागा का निवडला आहात तुम्ही? म्हणजे या अशुभ शाळेत कुठंतरी सुखानं 2 घास खायचे होते मला, एवढ्यात इथं तुम्ही आला. या फुड्या निरागस मनाला मारण्याचा प्रयत्न आपल्या घरी घडला जातोय. हा. पाया तो पडतो. माझ्या मनाचा प्रश्न आहे. माझ्या मुलांचं मी वाटेल ते करीन आणि कुठलाही मागेल. तुम्ही बोलता का? कशाला हा जन्माला आला? नका मारू सगळं त्याला. दुःख भोगावं लागलं. नका मारू त्यांना. काय पाया पडतो. तुम्हाला वाईट वाटतं? तुमच्या नेत्रातून पाणी येते. मग मला सांगा, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्यावं. ही तर माझी मुलं आहेत आणि तुम्ही मात्र जवळच्या नात्याप्रमाणे यांना ओढून घेतील आणि दुःख अशू तुमच्या नेत्रावाटे बाहेर पडले. मग मला सांगा, या दोन्ही मुलांच्या रक्ताची शपथ आहे तुम्हाला. तुम्ही कोण आहात? रक्ताची शपथ घालून सारे मार्ग बंद केले समाज. ज्याच्या शोधासाठी हे प्रयत्न करण्यासाठी तू सिद्ध होते, तोच मी. काय ज्यांच्यासाठी माझा आत्मा तळमळू लागला आहे, तोच नैश्वरी नरेश नळराज. काय? या 2 मुलांचा जन्मदाता मग स्वामी त्या प्रेमाचा आलिंगन नाही. दमयंती, तो अधिकार नाही का तुझा? म्हणजे अगं कोण म्हणेल तुला पतिव्रता? स्वतःचा पती अविश्व असमंत जिवंत असताना दुसरं स्वयंवर तू आयोजित केलास. मी जिवंत असताना परपुरुषाच्या गळ्यात माळ अर्पण करून अगं का अखिल स्त्रियांना लाजेनं मान खाली घालायला लावतेस तू? नाही नाही, दमयंती, नाही, मला भेटण्याचा अधिकार नाही. माझ्या पातिव्रत तेजाला आज दिवसण्याचं कर्तव्य तुम्ही करता हा. आहात. मी खरोखरच पतिव्रता आहे, पण हे माझं दुसरं स्वयंवर मी मांडिलं म्हणून आज माझ्या पातिव्रत तेजाला आपण दिवसण्याचं कर्तव्य करता आहात. होय. अहो, मी माझं दुसरं स्वयंवर मांडिलं याला सुद्धा कारण होतं. कारण जर का या दमयंतीने आपलं स्वयंवर मांडिलं असेल आणि ही जर वार्ता तुमच्या कानी पदन पावली असती आणि ती वार्ता जर तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर तुम्ही कुठेही कानाला कोपऱ्यात असाल, तिथून या स्वयंवरासाठी याल. खरोखर दमयंतीने आपलं स्वयंवर मांडलंय की नाही हे पाहण्यासाठी आणि त्या इच्छा योग्य करून माझ्या नवऱ्याची प्राप्ती मला होईल असा हा डाव होता. म्हणजे दमयंती- मुलांना मारण्याचं पण हे नाटक केलं होतं मी, कारण तुम्ही कोण आहात हे ओळखायचं होतं मला. स्वयंवर खोटं होतं. हे खोटं स्वयंवर होतं. का तर आपल्या सौभाग्याचा धनी या विश्वास म्हणतात कुठेही असला तरी दमयंतीचा स्वयंवर आहे ज्यावेळी त्याच्या काने येईल त्यावेळी आपल्या सौभाग्याचा धनी या विदर्भाच्या दिशेने येईल. पण स्वामी, पण माझी एक शंका दूर करा. तुमचा संपूर्ण देह काळा निळा पडलाय, मग अशा तऱ्हेची अवस्था तुम्हाला कशी प्राप्त झाली? कर्कोटक नाग देवतेची कृपा म्हणजे पूर्वस्थिती नाही का प्राप्त होणार? मिळणार आहे. म्हणजे नाग देवतेनं आपल्या मुखातून मला ऐकविलंय की हे नळराज, त्यावेळी पूर्व स्वरूप तुला हवंसं वाटेल तेव्हा हा भरभरी शालू आपल्या सर्वांगावर पांघरण्याचं कार्य कर. आणि या क्षणी नाग देवतेचे शब्द सत्य करताय. हा शालू बांधल्यानंतर आपल्याला पूर्वस्थिती प्राप्त होणार आहे. मुलांनो, पहा, ही आपली पितृ देवता आहे. आता बाबांना पूर्वस्थिती प्राप्त होईल. बाबांना ओळखतील ना? पहा, बघितलं? चला. मग आता वेळ नकोय. चला. ही आनंदाची वार्ता माझ्या पित्याला कळवायला राजे हवी. भीमा आणि राजे ऋतुपर्ण अजूनही संभ्रमात मग चला लवकरात लवकर या. राजे, आमच्या दमयंतीचं आम्ही स्वयंवर का मांडिलं हे असं नाट्य होतं. हे नाट्य उघडकीस यावं याच्यासाठी नारद चाललं होतं. ही आपली शंका दूर करण्याचं कर्तव्य मी करते. अहो, ते सुख हवं होतं ते मला लाभलंय. ते कसं माझ्या सौभाग्याच्या धनाची प्राप्ती झाली. हे पाहू. हा तर बाहू पाहूक नसून नळराज होता. नाग देवतेच्या कृपेनं मी विद्रूप बनलो होतो. पण आज ही वेळ एकमेकाला समजावून घेण्याची नव्हे. ज्या पुष्करानं माझं सारं राज्य हस्तगत केलंय, तुम्ही माझ्या गोर गरीब जनतेला ज्यानं त्रस्त केला आहे, अशा पुष्कराला मला योग्य शासन करायचंय. मग याच्यासाठी आमचं सैन्य घेऊन सुद्धा आम्ही येण्यासाठी तत्पर आहोत. त्याचीच खरी गरज आहे. कशासाठी? लवकरात लवकर करा.
इच्छा पूर्ण केली. पुष्कर राजा झाला. नळाला देशोधडीला लागला. आता सर्व गेले ते दिवस राहिल्या फक्त त्या आठवणी. पण नळराज, मी तुला हद्दपार केलेला आहे. सगळं खरं आहे, पण ती कर्तव्यरी आपली नव्हती. माझी नव्हती. कलिदेवाचं सहाय्य होतं आणि म्हणून माझ्या जीवनात दुःख दैन्य अवस्था मला तू प्राप्त करून दिलेस. पण आज का रूपानं नळराज तुझ्या डोळ्याचं बरोबर राहिलेलं आहे. गमावलेला माझा सारा वैभव, माझं राज्य मला मिळवायचं आहे. सर्व मिळवलं काय? नको नको मना गुंतू मायदा चला, आज आपल्या इच्छेप्रमाणे झाले. आपला वैरी मात्र दूर झाले. आपल्या सैन्यानिशी मला आजोबांना तुम्ही मदत नमस्कार केला केला. आजोबांना म्हणून नमस्कार केला. केलं हे मी माझ्या कन्येसाठीच केलं. सारा साक्षात